फक्त 5 मिनिटं. ओके. चला तर मग घरात असणारे 2 बटाटे घेऊयात. मध्यम आकाराचे 2 ते 3 बटाटे घ्यायचे. मधोमध चिरायचे आणि कुकरला शिजवून घ्यायचे. तर कुकरमध्ये बटाटे बुडतील एवढं पाणी घालून घ्यायचं आणि मध्यम गॅसवरती 2 शिट्ट्या करून घेऊया. आता या शिट्ट्या होतात तोपर्यंत 1 वाटी साबुदाणा घ्यायचा. आता हा जो साबुदाणा आहे ना, तर तो आपण भाजून घेणार आहे. पण भाजण्यासाठी एक ट्रिक सांगते. तर अगदी हलकासा ओला पाण्याचा हात करायचा, तो साबुदाण्याला लावायचा. खूप साबुदाणा ओलसर करायचा नाही. एक चमचाभर पाणी साबुदाण्याला लावून घ्यायचं. म्हणजे हा साबुदाणा भाजत असताना कढईला चिकटणार नाही. झालं? आता एक कढई तापत ठेवूया आणि तापलेल्या कढईमध्ये हा साबुदाणा भाजून घेऊयात. 2 मिनिटं फक्त हा साबुदाणा छान असा भाजून घ्यायचा. खूप लालसर करायचा नाही. फक्त साबुदाणा गरम झाला पाहिजे एवढाच भाजून घेऊयात. आता साबुदाणा भाजून होतोय तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. आता हा भाजलेला साबुदाणा थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आणि बारीक ह्याची पावडर करून घ्यायची. आता ही तयार झालेली पावडर एका चाळणीने चाळून घेऊयात. म्हणजे मग याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत. वरचं जे जाडसर आहे ते पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि चांगलं बारीक करून घ्यायचं. आता इथं साबुदाण्याची पिठी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये केली ना, त्यामध्येच 1 चमचा जिरे आणि जेवढं तिखट हवंय तेवढ्या हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. आता हा ठेचा या पिठामध्ये घालून घेऊयात आणि नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता हे उकळून पूर्ण थंड केलेले बटाटे साल काढून घ्यायचे आणि खिसणीवरती खिसून घ्यायचे. बघा, आता खिसणीवरती खिसल्यामुळं काय होतं, तर याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत आणि मग आपले हे जे पोटॅटो बाईट्स आहेत, जे उपासाला चालतात आणि चटपटीत सुद्धा होतात, तर ते एकदम छान असे होतात. तर बटाटे उकडून अगदी थंड करायचे बरं का, म्हणजे बटाट्यामध्ये पाणी राहता कामा नये. आणि मग हे खिसून घेतलेले बटाटे जे आहेत, ते आपण एकसारखं छान असं हलवून घेणार आहे. आता तिखट घातलं, मीठ घातलं, चवीसाठी जिरे घातले. हो, जिरे ऑप्शनल आहेत बरं का. तुमच्याकडे जर का उपवासाला चालत असतील तरच घाला. नाही घातले तरीही चालेल. यामध्ये कोथिंबीर सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता एक अर्ध लिंबू घ्यायचं आणि अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालून घ्यायचा. आंबट, तिखट मस्त अशी याला चव येते. तर आता साबुदाणा पिठामध्ये जेवढा बसेल तेवढा बटाटा घालून घ्यायचा आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं. चांगला घट्टसर याचा गोळा झाला पाहिजे. तर आता हे बघा, पिठाचा गोळा छान असा तयार झालाय. आता साबुदाणा जो आहे ना, तो मुरायला थोडासा वेळ लागतो. म्हणून एक 5 मिनिटं फक्त आपण हे झाकून बाजूला ठेवून देऊयात. आता बघा 5 मिनिटानंतर हे पीठ छान असं तयार झाले. आता याला ना आवश्यकतेनुसार पाण्याचा हात लावायचा आणि अगदी आपली जशी कणिक असते ना, तसा सॉफ्ट मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आणि मळून मळून घ्यायचं. तुम्ही जेवढं पीठ मळून घ्याल तेवढे आपले बाईट्स, पोटॅटो बाईट्स जे आहेत ना, ते एकदम हलके हलके होतील. तर थोडंसं पाणी लावत लावत छान असं हे मळून घ्यायचं. एकसारखं झालं पाहिजे. आता हातावरती थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आणि पोळपाटावरती गोळा करून घेऊन छोटे छोटे याचे जसे आपण गुलाबजामचे गोळे करतो ना, तसे गोळे तयार करून घ्यायचे. हो, हे करत असताना एका बाजूला तेल तापत ठेवा बरं का. म्हणजे काय होईल, तर तेल तापण्यासाठी लागणारा जो वेळ आहे ना, तो आपल्याला मिळेल. तर आता हे सगळे बाईट्स असे गुलाबजामच्या आकाराचे तयार करून घेतलेले आहेत. आता चांगले तापलेल्या तेलामध्ये एक-एक करून हे सोडून घ्यायचे. जेवढे मावतील ना, तेवढे घालायचे आणि मंद गॅसवरती तळून घ्यायचे. आता हे तळत असताना काळजी घ्या, गॅस अजिबात मोठा करू नका. सुरुवातीलाच तेल चांगलं तापवून घ्या. नाहीतर काय होतं, हे बाईट्स तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. म्हणून मंद गॅसवरतीच हे तळून घ्यायचे. एकदा मात्र सुरुवातीलाच तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं बरं का. आणि पीठ मळत असताना मळून झाल्यानंतर 5 मिनिटं झाकून ठेवायचं. म्हणजे यामधला पाण्याचा अंश जो आहे तो थोडासा कमी होतो आणि मग ते तेलामध्ये उडणार नाहीत. तर आता बघा मस्त असे तळून झालेत. किती छान क्रिस्प आलाय. तुम्हाला दाखवतेच आहे हो. तर या उपासाला एकदा हे पोटॅटो बाईट्स, उपवासाचे पोटॅटो बाईट्स नक्की करून बघा. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट. तुम्हाला फोडून दाखवते. रंग तर बघा.
वरचं किती आवरण कुरकुरीत झाले आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट. चटपटीत उपवासाचे बाईट्स तयार आहेत. तर चला मग मंडळी, पटकन खायला या आणि जाता जाता लाईक करा.